पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील रहिवाशी पंकज महेंद्र ब्राह्मणे हे पाचोरा येथील श्री लाला स्वस्तिक येथे गेल्या 2 वर्षांपासून कामावर आहेत. त्यांनी या कापड दुकानाच्या बाहेर मोटरसायकल नेहमीप्रमाणे लावली होती. मात्र काल दुपारी 12:40 अचानकपणे गाडीजवळ 2 अल्पवयीन तरुण आले आणि गाडीला बनावट चावी लावून गाडी घेऊन गेल्याची घटना येथील दुकानाच्या CCTV कॅमेरामध्ये कैद झाली आहे. त्यामुळे प्रकरणाची सखोल चौकशी केल्यास मोटरसायकल चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सदर घटनेचा प्रकार दुपारी 4:00 पंकज ब्राह्मणे यांच्या लक्षात आले असता त्यांनी आजूबाजूला पाहिले, चौकशी केली, मात्र मोटरसायकल मिळून आली नाही. मग त्यांनी काम करत असलेल्या दुकानाच्या CCTV कॅमेरामध्ये तपासले असता 2 अल्पवयीन तरुण बनावट चावीच्या साह्याने गाडी घेऊन गेल्याचं दिसले. त्यामुळे या प्रकरणाची त्यांनी पाचोरा पोलीस स्टेशन येथे गाडी चोरी झाल्याची तक्रार केली असून त्यांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. माझं नाव पंकज ब्राह्मणे, राहणार खडकदवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी खडकदवळावरून पाचोरा जात होतो श्री लाल स्वस्तिक कापड दुकानावर. 2 वर्षापासून मी काम करतोय तिथं आणि गाडी ही बाहेर लावत होता कारण की कायम गाडीवर लक्ष राहायचं माझं. पण काल रविवार असल्यामुळे माझ्या दुकानात जरा जास्त गर्दी होती, तर गर्दी असल्यामुळे मी काही गाडीकडे लक्ष दिलं नाही. कारण की जेव्हा लक्ष गेलं 4 वाजता तर मी बघितलं खाली बाहेर बघितलं आणि खाली पण आला, बघितलं की काही दिसलं नाही. आणि 2-3 जणांना विचारलं की माझी मोटरसायकल इथं लावलेली होती, काही तुम्हाला दिसली कोणी घेऊन जाताना? ते बोलले आमचं काही लक्ष नव्हतं दादा. तर माझ्या लक्षात आलं की कॅमेरा वगैरे आहे आपल्या दुकानात, तर मी परत दुकानात गेला. मॅनेजरला बोलला की माझी गाडी दिसत नव्हती, तिथं सकाळपासून गाडी लावलेली होती, तर तुम्ही कॅमेरा चेक करावं. तर कॅमेरा चेक वगैरे केला तर 2 मुलं तिथं, अल्पवयीन 2 मुलं तिथं मला दिसून आले. त्यांनी चावी डुप्लिकेट बनवून माझी गाडी नेली. तर मी पाचोरा पोलीस स्टेशनला काल 4 वाजता तक्रारी दिलेली आहे, तर माझी गाडी कृपया मला न्याय मिळावा.